गाइस देखिए लॉटरी का काम दुबड़ी ने किया। वाले खेल बेटे ट्रैक्टर आओ तो खेल जा बोलेंगे लीजा ट्रैक्टर पचो कर काको है ल बाबो मुरुम लाओ है ना तो पचो जाओ पहले अशी टाकायला ती वलेंची अशी टाकायची हट मजा येते ते मग वतोलीच्या आले आतोलीच्या लड्डूच्या वाले घुमाई लावच्या त्या फिर प्रयोग नाही टाकल्या ज्या वस्तू घुमाई लाव एक चित्रात पट्ट्याला लावतो चित्रात लाव त्याच्यावर काय करायचं